महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे सावंतवाडी तालुकाध्यक्ष संजू परब यांची इनोव्हा कार अज्ञातांकडून जाळण्यात आली आहे। हा प्रकार काल रात्री 1 वाजताच्या सुमारास घडला। पालिकेच्या बंबाच्या सहाय्याने आग विझवण्याचा प्रयत्न झाला, परंतु गाडी आगीत पूर्णतः जळून खाक झाली आहे। हा प्रकार नेमका कोणी केला याबाबत माहिती मिळू शकली नाही, परंतु आगीची माहिती दिल्यानंतर तब्बल अर्धा तास होऊनही पोलीस घटनास्थळी दाखल झाले नाहीत, अशी नाराजी परब यांनी व्यक्त केली। संजू परब यांनी नेहमीप्रमाणे आपली गाडी खासकीलवाडा येथील साई दीपदर्शन या इमारतीच्या समोर पार्क केली होती। 12 वाजताच्या सुमारास ते घरी गेल्यानंतर त्यांना रात्री उशिरा गाडी जळत असल्याचा आवाज आला। त्यांनी बाहेर येऊन पाहिले असता गाडी पेट घेत होती, त्यामुळे त्यांनी तात्काळ धाव घेतली। घटनास्थळी दारूचे साहित्य तसेच कॅनचे बोज आढळून आले आहे, त्यामुळे गाडीवर काहीतरी ओतून हा प्रकार केला असावा असा संशय पोलिसांकडून व्यक्त करण्यात आला आहे। यावेळी नगरसेवक सुधीर आडिवरेकर, विनायक ठाकूर, मनोज नाटेकर, प्रवीण परब, प्रदीप गावडे, संदीप राणे, लवू नाईक, समीर पालव, अमित पोकळे आदींनी त्या ठिकाणी धाव घेतली। घटनास्थळी हवालदार मंगेश शिंगाडे, किरण कांबळी, अर्जुन गवस, संजय हुंबे, सागर ओटवणेकर आदींसह महिला पोलीस उपनिरीक्षक स्वाती यादव दाखल झाल्या होत्या। उशिरापर्यंत पंचनामा सुरू होता।